शेंडूरमधील शेतकऱ्यांना न्याय न दिल्यास राष्ट्रीय महामार्ग रोखणार, राजू पवार जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. दीड वर्षांपूर्वी शेंडूर गावातील शेतकऱ्यांनी सर्वांच्या संमतीने 10 फूट रस्ता आपल्या शेतामध्ये सोडला होता. सध्या या गावामध्ये पवनचक्की व सौर ऊर्जा प्रकल्प आलेला आहे. त्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांना विश्वासात न घेता नोटीस न पाठविता कंपनीकडून रस्ता रुंदीकरण करण्यात येत आहे. त्यामुळे या गावातील शेतकऱ्यांची 25 ते 20 एकर शेती रस्त्याच्या अतिक्रमणामध्ये जात आहे. यामुळे शेंडूर येथील शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. यावर कंपनी व प्रशासन शेतकऱ्यांना योग्य न्याय आणि भरपाई न दिल्यास राष्ट्रीय महामार्ग रोखण्याचा इशारा रयत संघटनेचे चिक्कोडी जिल्हा अध्यक्ष राजू पवार यांनी दिला आहे. बुधवारी तारीख 8 बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतचे निवेदन दिले आहे. यापूर्वी शेंडूर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तत्कालीन तहसीलदार प्रवीण कारंडे, ग्रामीण पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक प्रवीण गंगोळे व पवनचक्की आणि सौर ऊर्जा प्रकल्प अधिकाऱ्यांची बैठक घेऊन चर्चा करण्यात आली होती. पण चर्चेवेळी ठोस निर्णय न झाल्याने रयत संघटनेचे थेट जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. रयत संघटना चिक्कोडी जिल्हा अध्यक्ष राजू पवार म्हणाले, हा रस्ता निर्माण करताना अनेक शेतकऱ्यांच्या शेतीमधून हा रस्ता जात आहे, त्यामुळे शेतीचे नुकसान होणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या प्रति गुंट्याला 1 लाख रुपये नुकसान भरपाई मिळावी, गावच्या शेतीला नदीपासून पाणी पुरवठ्याची योजना करावी, हा प्रकल्प उभा राहणार असेल तर गावाला मोफत वीज पुरवावी, ज्या जमिनी कमी दरात घेतलेल्या आहेत त्यांना वाढीव दर दिला पाहिजे. बुधवारपर्यंत तारीख 15 कंपनीने योग्य निर्णय घेऊन शेतकऱ्यांना सहकार्य करावे, अन्यथा रयत संघटना कधीही शांत बसणार नाही, असा इशारा पवार यांनी दिला आहे. या नियोजनाच्या प्रति ग्रामीण पोलीस ठाणे, निप्पाणी मंडळ पोलीस निरीक्षक, प्रांताधिकारी, DYSP, मुख्यमंत्री यांच्यासह विविध अधिकाऱ्यांना पाठविण्यात आल्या आहेत. यावेळी संघटनेचे राज्याध्यक्ष चुन्नप्पा पुजारी, शिवानंद मुगलीहाळ, राघवेंद्र नाईक, बाबासाहेब पाटील, रोहन नलवडे, रमेश पाटील, सागर पाटील, रमेश उपनावर, शिवाजी लाड, विलास लाड, बाळू वरुटे, शिवाजी वाडेकर, संजय नाईक, संजय लाड, प्रतीक नाईक, बंडू लाड, पांडुरंग मिसाळ, महादेव मिसाळ, अण्णप्पा वरुटे, सदाशिव वाडेकर, शिवाजी चौगुले, विठ्ठल आंबुले, संदीप ढोकरे, तानाजी ढोकरे, सागर लाड, महादेव पाटील, अण्णप्पा वरुटे, सचिन पाटील, बसवराज माने, आनंद माने, दशरथ ढोकरे, श्रीधर पाटील, रामदास कुमटेकर, दत्ता चौगुले, विठ्ठल कुमटेकर, शिवाजी आंबचले, लता घाटगे, संगीता घाटगे, वैशाली घाटगे, शांताबाई चौगुले, माया ढोकळे, बयाबाई ढोकळे, अश्विनी ढोकळे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. Hey! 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 H